या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बाजूच्या राजकोट किल्ल्यावरल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झाला। आता यो किल्लो लोकांसाठी खुलो करण्यात दिलो। बघूया उद्घाटनानंतर राजकोट किल्लो दिसता कसो। थेट किल्ल्यावरसून याची माहिती देतात आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला। नमस्कार, आपण आता याच मालवणच्या याच राजकोट किल्ल्यावर आता आपण आहोत। याच किल्ल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काही दिवसापूर्वी उद्घाटन झाले होते आणि काही दिवसानंतरच या तटबंदीचे जे दगड आहेत ते कोसळलेले होते, त्याचे फोटो हे सोशल मीडियावर व्हायरल झालेले होते। त्यानंतर सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागही यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं होतं आणि तात्काळ दुरुस्ती करण्यात येईल अशा पद्धतीचं जे स्पष्टीकरण होतं ते त्यांनी दिलेलं होतं। मनसे असेल, शिवसेना असेल, ठाकरे गट यांनी सुद्धा याबाबत तात्काळ दुरुस्ती व्हावी अशा पद्धतीची मागणी होती ती केली होती। त्यानंतर आता या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जो पुतळा आहे आणि त्या चौतरा आहे, त्या चौतऱ्याचे काम हे आता या ठिकाणी दुरुस्तीचे काम आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे। आपण या ठिकाणी आता पाहू शकतो की याच दुरुस्तीचं काम हे या ठिकाणी सुरू आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे हे अनावरण या ठिकाणी झाले होते। सदरच्या कार्यक्रमानंतर राजकोट येथील तटबंदीचे दगड खाली पडले असल्याचे व पुतळ्याच्या चौथऱ्याचे ग्रॅनाइट अर्धवट अवस्थेत व तुटले असल्याचे फोटो बऱ्याच सोशल मीडिया साईटवरून फिरत असल्याचे निदर्शनास आले। त्यानंतर शिवप्रेमी आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे व सार्वजनिक बांधकाम विभाग नाहक बदनाम होत आहे अशा पद्धतीचे प्रसिद्धीपत्रक हे सार्वजनिक बांधकाम विभागाने केलं होतं। शिवाय त्यात असंही म्हटलं होतं की पुतळा व त्याच्या चौतऱ्याचे काम हे संपूर्णपणे नौदलामार्फत करण्यात आलेले होते। किल्ल्याचा दरवाजा व तटबंदी या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात आल्या होत्या। पुतळ्याचे अनावरण प्रसंगी कार्यक्रम व्यवस्थापकामार्फत तात्पुरत्या स्वरूपाचे भव्य लोखंडी स्टेज उभारण्यात आले होते। त्यावेळी लोकांना उभे राहण्यासाठी व बनवलेल्या प्लॅटफॉर्ममुळे तटबंदीवरील काही दगड हे काढून ठेवण्यात आले होते। सदरचे दगड पडलेले नाहीत, तर सदरचे दगड हे आपण दगड पाहू शकतो। यातील 2 दगड हे खाली पडलेले होते, ते दगड पडलेले नसून ते काढून ठेवण्यात आले होते अशा पद्धतीचे जे स्पष्टीकरण आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेले होते। ते कोणत्याही प्रकारचे काम तटबंदीचे हे निकृष्ट झालेले नाही। चौतऱ्याच्या चारी बाजूने लोखंडी कॉलमवर पडदे बसवण्यात आले होते। अवजड लोखंडी कॉलम ग्रॅनाईटवर ग्रीप न मिळता घसरतील, त्यामुळे ग्रॅनाईटसुद्धा बसवण्यात आलेले नव्हते। त्यानंतर काही फोटो हे व्हायरल झाले होते आणि व्हायरल झाल्यानंतर बांधकाम विभागाने हे स्पष्टीकरण दिलेले आहे आणि त्यानंतर हे काम आता सुरू झालेलं आहे। आपण पाहू शकतो ही थेट दृश्य ही आता राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या जो पुतळा उभारला आहे त्याच्या चौतऱ्याचे काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे। हे ग्रॅनाइट आहेत, ते ग्रॅनाइट सुद्धा या निमित्ताने बसवण्यात आलेले आहेत। तटबंदीवरील हेच दगड हे कोसळले होते, 2 दगड ते बसवण्यात आलेले आहेत, आपण दृश्यामध्ये पाहू शकतो।
तर किल्ल्याच्या मागे सुद्धा सुशोभीकरण करण्यात येत आहे। ही किल्ल्याची मागची बाजू आहे। हे राजकोट किल्ल्याच्या मागील बाजूस अशा पद्धतीने हे येथील बांधकाम करण्यात येत आहे। या ठिकाणी गार्डन करण्यात येत आहे, त्यासाठी हे काम सुद्धा सुरू आहे। हा किल्ले सिंधुदुर्ग ही किल्ले राजकोट येथील ही मागील बाजू आहे, मागील बाजूची तटबंदी। मालवण येथील याच राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चौथऱ्याचे हे ग्रॅनाइट होते, हे कोसळलेले होते, निखळलेले होते आणि त्यानंतर प्रचंड टीका ही सोशल मीडियावरून झाली होती। त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने स्पष्टीकरण काढत की नौदलाच्या वतीने हे चौथऱ्या आणि पुतळ्याचे काम हे नौदलाच्या वतीने करण्यात आले होतं, तर तटबंदीचे काम हे सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामार्फत करण्यात आलेलं होतं। आता जी दगड कोसळले होते, 2 दगड पडलेले होते, ते दगड आता लावण्यात आलेले आहेत आणि इतर ग्रॅनाइट आहे त्याचे सुद्धा काम आता दुरुस्तीचे काम आहे ते युद्धपातळीवर सुरू करण्यात आलेले आहे। त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने जे स्पष्टीकरण दिलेले त्यानुसार हे आता काम सुरू करण्यात आलेले असल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे। कृष्णा डोलम, कोकण 7 लाईव्ह, मालवण। देवभूमीतलो निसर्गाचो अद्भुत आविष्कार म्हणजे कमळांचो गाव। वेंगुर्ला तालुक्यातलो आरवली कमळांचो गाव म्हणून ओळखलो जाता। चला सफर करूया कमळांच्या गावाची। नमस्कार, मी दीपेश परब स्वागत करते तुमचं कोकण 7 लाईव्हमध्ये। आपला कोकण म्हणजे जणू काय स्वर्गच आणि अनेक पर्यटक आपल्या कोकणात येतात आणि त्या पर्यटकांका जणू स्वर्गातच गेलेल्याची अनुभूती मिळते आणि त्याका कारणं पण तशीच असत। कारण आपल्या कोकणात निसर्गान निसर्गाचे असे अनेक आविष्कार आपणाक बघूक मिळतात आणि अशाच प्रकारे एक निसर्गान आविष्कार केलेलो आणि एक देवभूमी म्हणजे देवांचा आशीर्वाद लाभलेली भूमी म्हणजे आपल्या कोकणातली वेंगुर्ला तालुक्यातली आरवली गाव। आणि ह्या आरवली गावात मी आपणाक स्वर्ग कशाक म्हटलं आहे तर या आरवली गावात आपण श्रावण महिन्यानंतर हे काही डिसेंबर किंवा जानेवारीपर्यंत इलो तर असो संपूर्णपणे कमळांची एक चादर पांघरलेली आपणाक बघूक मिळता। म्हणजे निसर्गाचो वरदहस्त ह्या आरवली गावात आसाच, पण
या ठिकाणचा जो आरवलीचो वेतोबा हा हिची पण कृपा ह्या गावावर रवलेली असा आणि ह्याचमुळे ही कमळा जी असतात अशी आणि कित्येक वर्ष या ठिकाणी ही कमळा अशी फुलतात आणि ही संपूर्णपणे या ठिकाणचे स्थानिक असतात ते देवासाठी किंवा इतर सगळ्याच देवांसाठी ही वापरली जातात. तर आपण ह्याबाबत अधिक माहिती जाणून घेतलो. त्याचप्रमाणे ही जे कमळा काढतात म्हणजे जे स्थानिक असतात त्यांच्याशी पण आपण याबाबत बातचीत करतलो. मंडळी, मगाशी जी आपण कमळा बघितली ती या ठिकाणी जे ग्रामस्थ असतात ते आरवलीचा जो प्रसिद्ध क्षेत्रपाल वेतोबाचं मंदिर आहे त्या मंदिरात वेतोबा चरणी अर्पण करूक या ठिकाणी विकूपसुद्धा ठेवतात. तुम्ही खयची ह्याच परिसरातली? ह्याच परिसरात. म्हणजे रोज सकाळी काढतो? रोज सकाळी काढतो आम्ही. रोज सकाळी काढून ती तुम्ही हा विकूप ठेवतो? विकूप बसतो आम्ही. आणि साधारण काय किंमत आहे याची? 10 रुपये किंवा 20 रुपये. काय कसे? एक कमळ? एक कमळ, लाल कमळ. हां. आणि त्या वेतोबाच्या चरणी अर्पण केलं जातं. आणि साधारण ही कधीपासून ही सुरुवात होतात कमळाची? हे श्रावण महिन्यात चालू होतात. श्रावण महिन्यापासून. श्रावण महिन्यापासून. आणि तेव्हापासून तुम्ही विकू. हो. म्हणजे बघा ह्या आरवलीत ही कमळा या ठिकाणी फुलतात. स्थानिकांका सुद्धा ह्यो एक रोजगार मिळता. 5-6 महिन्यांचो ह्यो रोजगार या स्थानिकांका सुद्धा मिळता. म्हणजे ही कमळा हे या ठिकाणी आरवली वेतोबा मंदिराच्या समोर विकूक ठेवतात आणि जे भाविक येतात बाहेरून ती ही कमळा विकत घेतात आणि वेतोबाच्या चरणी अर्पण करतात. आपण बघूया. आणि मंडळी, विशेष म्हणजे सध्या हिवाळा सुरू झालेलो असा आणि या हिवाळ्यात अनेक बाहेरचे पक्षी जे असतात ते आपल्या ह्या कोकणात स्थलांतर करतात आणि हैसर आरवलीत पण या संपूर्ण कमळांची जी तुम्ही भाग बघतात या भागात थंडाव्यासाठी असे अनेक पक्षी ह्या हिवाळ्यात येऊक हैसर सुरुवात होतात आणि आपल्याला अनेक पक्षी पण बघूक मिळतात. म्हणजे बगळ्यांचे विविध जे पद्धती आहेत ते पण हे बघूक मिळतात आणि त्याप्रमाणे वेगवेगळे पक्षीसुद्धा बघूक मिळतात. तसाच पर्यटन हंगाम आता सुरू झालेलो आणि पर्यटन हंगाम सुरू झाल्यामुळे बाहेरचे पर्यटक असतील किंवा कोल्हापूर आणि त्याचप्रमाणे आपले मुंबई पुण्याचे पर्यटक असतील ते सगळे पर्यटक सध्या कोकणात येतात. कोकणात येऊन ते पुढे गोव्याक जातात आणि त्यांकासुद्धा ह्या सगळ्या कमळांचं आकर्षण सध्या असा. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात हैसर हे पर्यटक ही जी कमळा बघू घेतात आणि ही खरेदी पण करतात. ही आता ह्याची कमळा काढून काकांनी आमका दिलेली असत. ही तुम्ही बघतात मस्तपैकी पांढरी शुभ्र कमळा असतात आणि आपण आता मगाशी बघितली ती लाल पण कमळा हे आपणाक बघूक मिळतात. आपल्यासोबत काका तुमचं नाव कसा? माझं नाव सदानंद रघुनाथ टेमकर, मुक्काम पोस्ट आरुल टेमवाडी, आरवली. हो. आणि हे काका हैसर असतात आणि काका जे असतात ते ह्याची कमळा काढून ती देवाचरणी अर्पण सुद्धा करतात आणि हार वगैरे आम्ही देवाची सेवा करतात. काका माका सांगा, ही साधारण हे कमळा जी आपणाक दिसतात ती कधीपासून सुरुवात होतात? नागपंचमीपासून सुरू होतात. ही नागपंचमी सुरू होतात ते आतापर्यंत हा सीझन असतो. हो. ही लांब लांब ते सगळे लोक येतात, शूटिंग करतात, घेऊन जातात. कोल्हापूरचे लोक नवरात्रात येतात.
आणि ही सगळी कमळा जणू काही वेतोबाचा तसा आशीर्वादच म्हणा. हो, हे तर इंडिया त्याचाच आहे गाव असं, त्याचा सौंदर्य आहे. म्हणजे ही जी कमळा फुलतात ती वेतोबा चरणी अर्पण आम्ही रोज करतो, रोज करतो. नवरात्रीत तर एकदम हार वगैरे सातेरीला आमचे असतातच आणि त्याशिवाय फुलं वगैरे पण अर्पण केली जातात. साधारण ही आता श्रावण महिना सुरू झालो की ही कमळा फुलाक सुरुवात होते. हो. आणि ही साधारण कधीपर्यंत आपण खायचं असतं? ही आता लास्ट पर्यंत असतात ना हे, म्हणजे डिसेंबर लास्ट. त्याच्यात बरेच पाणी असेपर्यंत ही डबके त्याच्यात कमळे मिळतात. बरोबर. हे तुमच्या हातात लाल कमळ हे मी सगळे हे आमच्याकडे आहे की नाही, हरिदास तलाव म्हणून रेकॉर्डवर नाव आहे ते 7-12वर हरिदास तलाव. आम्हाला पण माहिती, हल्लीच्या वर्षी आम्हाला समजलं त्या तळ्याचं नाव हरिदास तलाव आहे. आणि कमळ आहेत की नाही, की पाणी आटल्यानंतर तिथे काही तुम्हाला सापडणार उन्हाळ्यात. पाऊस पडला की नाही, आता मला माझं 69 वर्ष आहे, मी लहानपणापासून बघ ही अशी रक्तवर्ण कमळ याला म्हणतात. ही कमळ ह्याच तलावात मिळतात. काय या कमळा काय म्हणतात? रक्तवर्ण कमळ. रक्तवर्ण गणपतीला फार आवडतात रक्तवर्ण कमळे. हे ते रक्त आवडती, गणपतीची आवडती कमळ. गणपतीच्या भक्ती किती आहेत त्याच्या रक्तवर्ण कमळ असं वर्णन आहे. मी काय म्हणतोय, मग चतुर्थीत ह्या कमळांना मोठी मागणी असते. मागणी असतं म्हणजे कसं, इथे आम्ही आमच्यापुरती इथे कमळ की नाही गणपतीला घालतो. बऱ्याच लोकांना माहिती नाही. आता हल्ली लोकांना या पोरं यायला लागली वर्षी ही लाल कमळ न्यायला. पण ही जास्त याची पैदास होत नाही. पण इथे ह्या तळात की नाही काय पाणी सुकलं की नाही उन्हाळ्यात काही नसतंय. पाणी 2-3 महिने की नाही एप्रिलपासून इथे पाणी नसतं. पण पाऊस पडला की नाही का ऑटोमॅटिक फळं लहान अंकुर तयार इथे कमळ तयार होतात. ही लाल एकाच ह्याच्यात ह्या तलावात. बाकी ही सगळीकडे पाणी तुम्हाला मिळतील. हे 7-8 संख्या. तिथे कसं माहिती आहे, फार पूर्वी बगळे तिथे असायचे. आणि बघा त्याला दुसरी बक्की असं म्हणून एक शब्द आहे. लहान बगळे आणि मोठे बगळे असायचे. पण अलीकडच्या 10-20 वर्षात की नाही इथे शंखासारखे लहान प्राणी असतात. कोके म्हणतो त्याला आम्ही. ते कोके की नाही खाण्यासाठी नाही, ते मोठे समुद्र पक्षीसारखे मोठे 4-5 किलो वजनाचे तुम्हाला आता दिसतील. ते येतात आणि ते खाली डीपमध्ये ते त्या चोची मारून की ना ते खुब्यासारखे एक असा हे शिंपल्यासारखे मावसल असे हे असतात प्राणी. त्याला बाहेर कवच असते खेकड्यासारखं. ते बरोबर शोधून काढतात. त्याच्या अंदाजे हल्ली बरेच थवेकडे यायला लागले. फार पूर्वी पान बगळे असे यायचे, ते आता याचे बंद झाले. आपण हे नवीन हे समुद्र पक्षीसारखे मोठे पक्षी की नाही अलीकडच्या काळात इकडे येतात. म्हणजे पक्षी अलीकडच्या काळात हे पक्षी साधारण थंड म्हणजे हिवाळ्यात आपण बघू. हे मे महिन्यापर्यंत गुजरात आता यायला सुरुवात झाली की आता पाणी इथे यंदा कमी असल्यामुळे की नाही हे पक्षी आता तुम्हाला दिसले नसते. पण लांब पुढे आडोशाला की नाही ते पक्षी अजूनही असते. आणि ह्या वरच्या डोंगरावर वितोबाची आमचे 7 खंडी डोंगर तिथे मोर असतात. काय आमच्या मोराचा पहाटे तुम्हाला मोरांची केक खावली म्याव म्याव असे मोठे आवाज आहे. मोर पण खाली हे उतरतात. मोर येतात. त्यांचा जो मोरांचा आवाज आहे तो म्हणजे एक आल्हाददायक सकाळच्या संपूर्ण पहाटेच्या वेळी आल्हाददायक हे संपूर्ण परिसर असतं. आणि ह्या परिसरात हे लोक राहतात. म्हणजे जणू काय स्वर्गातच राहुल्याची अनुभूती ही ह्या संपूर्ण जे ह्या कमळ फुलण्याच्या किंवा ह्या संपूर्ण कालावधीत या ठिकाणी असतात. आणि निश्चितच या वेतोबा देवाची कृपा ही संपूर्ण आरवली सहित या संपूर्ण आपल्या कोकणावर असा. आणि ह्याच संपूर्ण त्या कृपेमुळे हे आपलं सगळं जो भाग असा हे सुजलाम सुफलाम असा. शेती म्हणा किंवा आता ही कमळा म्हणा किंवा इतर सगळे उद्योगधंदे आहेत हे या वेतोबाच्या या आरवलीच्या भूमीत या वेतोबाच्या कृपेन या ठिकाणी करूक मिळतात. कॅमेरामॅन साहिल बागवे सहित दीपेश परब, वेंगुर्ला. जुन्या पेन्शनीसाठी शासकीय कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला. या कर्मचाऱ्यांचे काय मागणे असत ह्याच्याबद्दल कर्मचाऱ्यांवांगडा संवाद साधलो आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांच्यानी. नमस्कार, मी भरत केसरकर. कोकण 7 लाईव्हच्या मालवणी गदालीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज 14 डिसेंबर संपूर्ण महाराष्ट्रात संपान महाराष्ट्र हादरलेलो आहे. तब्बल 17 लाख कर्मचारी आज संपावर उतरलेले असतात आणि प्रशासन टप्प करून टाकलेला आहे. या सगळ्यामध्ये चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत असत या संघटनेचे अध्यक्ष पांडुरंग नाटेकर साहेब. खूप खूप तुमचं स्वागत असा. याशिवाय देवीदास सर असत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आणि ह्या करताना साहेब मला तुमचं पहिलं प्रश्न असत, तुम्ही अनेक वर्ष नोकरीत असतात, खूप वर्ष तुमका झाली आणि तुम्ही एका संघटनेचे अध्यक्ष. जुनी पेन्शन देण्यासाठी संप करूचो लागता, नेमकं ह्या जगात काय असा? आमका तुमका सगळ्यांच्या माध्यमातून असं सांगूचं असा की जुनी पेन्शन योजना ही 2006 नंतरच्या कर्मचाऱ्यांका लागू जाऊक नाही. तर जुनी पेन्शन न लागल्यामुळे आज कर्मचारी हताबल असत. प्रत्येक कर्मचाऱ्याक वाटतं, जे सरकारी कर्मचारी नाहीत त्यांना वाटतं की सरकारी कर्मचारी म्हणजे त्याच्याकडे अतोनात पैसा. पण खरंच सरकारी कर्मचाऱ्याच्या जर तुम्ही घराकडे जाशात तर तुमका कळता त्याच्या घरातली चूल तुमका दिसता, पण चुली मागचं सूत्र दिसणार नाही.
खरंच सरकारी कर्मचाऱ्यांकडे जर पेन्शन नाही मिळाली तर काय होतं, तर त्याचा संसार ह्या रिटायरमेंट नंतर चालूच शकणार नाही, कारण त्याचा पगार तुटपून जावा. पण तीच जर नोकरी त्यांनी जर प्रायव्हेट केली असती तर त्याका भरमसाठ पगार, भरमसाठ भत्ते, भरमसाठ सरकारच्या योजनेचे जेवढे फायदे नाही असत तेवढे त्यांना खाजगी कंपनीचे फायदे मिळतात. ह्या कोणच विचारात घेणार नाही. आणि आमचं सरकारी कर्मचारी काय करतात, दिवस रात्र सरकारची कोणतीही योजना येऊन दे, कोणतेही काम येऊन दे, दिवस रात रक्ताचा पिपाळा करून झटतात. जेवढे खाजगी कंपनीत काम करतात त्यांना जेवढे खाजगी काम करून त्यांना आजार नसते गावले, तेवढे आमच्या सरकारी नोकरीत असलेल्या कर्मचाऱ्यांना प्रत्येकाक कसले ना कसले आजार असत. त्याचं कारण काय, दिवस रात्र काम, अतोनात काम आणि इमान इतबारे काम करत असतात ते, कारण सरकारचं काम आपण करू काय, कारण आपल्यावरती इतर लोक अवलंबून असत, मग ती इमर्जन्सी सेवा असो किंवा कसली असो. मग अशा कर्मचाऱ्यांना 2006 नंतर पेन्शन नाही तर ते काय करतले, त्यांच्या आयुष्याचे 50-60 वर्ष जर त्यांनी काहीतरी काम केला आणि वर्षाच्या आयुष्याच्या शेवटी जर त्यांना तुटपुंजी रक्कम पण नाही मिळत तर ते कशाच्या जीवावरती जगतले. आज काही कर्मचारी हैसून थय बदली होऊन फिरतात. त्यांच्या आयुष्यात जर कोणी विचार केलो तर पगाराच्या माध्यमातून किती पैसे त्यांना सेव्हिंग होता, काय होणार नाही. प्रॅक्टिकली प्रत्येक नागरिकांनी पण ह्यो विचार करू की बाबा, लोकांचा असा म्हणणं की सरकारी कर्मचारी म्हणजे भरपूर काय, तर खरंच आमका या माध्यमातून सांगूचा सरकारी कर्मचारी म्हणजे खरंच तसा नाही. आमका पेन्शनसाठी आम्ही झगडतोच हो. आमका वाटला ह्या आमचा शासन असा, आमचा शासन आमका पेन्शन दितली. गेनब्याची मेक ही कोणाकडे ही आमका समजणार नाही. पण विषय असो असा, 2005च्या अगोदरच्या कर्मचाऱ्यांका जुनी पेन्शन लागू असा आणि 5 नंतर जे लागलेत त्यांना ती योजना बंद केली. आता शासनावरती कुठलो भार पडता ह्या आमका समजू घेऊचा नाही. इतर देशातील इतर राज्यात 5 नंतरच्या लोकांना सुद्धा पेन्शन सुरू असा आणि महाराष्ट्रातच काय घोडा मारला कर्मचाऱ्यांनी ह्याचा आमका गणित सुटणार नाही. आणि ही पेन्शन तर प्रत्येक माणसाचो जीवनाचा प्रश्न असा, पगार असताना पगार ताबडतोब खर्च जाता आणि निवृत्त त्यांच्याकडे हातात मिळता कायच मिळणार नाही. पगार इलो, खर्च केलो, आज महागाई खय वाढली आणि महागाईला काय पुरता. सरकारी नोकरांका पगार किती असतो असून गणित जर केला तर सरकारी लोकांच्या हातात शेवटी भोपळ येतात. पण ही जुनी पेन्शन योजना ही कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी असा. आता सरकार काय करणार नाही असं आम्ही म्हणणं नाही, पण संप कशा करूचो लागता की न्याय्य मागण्यासाठी संप करूचो लागता. आमका संप केल्यानंतर संपकरी दिसतात लोकांच्या नजरेत, पण त्याच्या आत्मतला काय कोणाक समाधान नाही आणि सरकारबरोबर भांडल्याशिवाय आमका काय मिळणार नाही. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगूची झाली तर सरकार ह्या सापत्न्य भावाची वागणूक नगर परिषद कर्मचाऱ्यांका देता. कारण सरकार GR काढता, त्या GRचा फायदा महसूल डिपार्टमेंटला होता, इतर डिपार्टमेंटला होता, पण नगरपालिकेक त्याचा काही फायदा होणार नाही. नगरपालिकेक त्या GRचा फायदा होय असा तर DMA कडे परमिशन मागूची लागतात आणि DMA मग त्याच्यात चालढकल करून अधिकारी लोक ते दाबून ठेवतात आणि त्याला वेळ लागता आणि संप करूचो वेळ. तसोच एक दुसरा विषय असा की अनुदानाचो 2009 पर्यंत जकात नाकी होती. 2009 नंतर जकात नाकी बंद झाली. त्याच्यानंतर जकात नाकी बंद झाल्यानंतर जो काय आर्थिक खळगो पडतो नगरपालिकेचो त्याचो भार गव्हर्नमेंटने उचललो आणि ते पैसे जकातचे गव्हर्नमेंटने आमच्याकडे देणं कबूल केला. पण 2009 पासून 10-20% रक्कम कमी दिली अनुदानाची आणि ती कमी दिल्यामुळे नगरपालिकेत थोडं सहन करू लागलो. पूर्ण महाराष्ट्रात म्हणा किंवा आमच्याकडे म्हणा जे रिटायर कर्मचारी आमचे झालेत त्यांना आता लिस्टमध्ये राहू लागतात, लाईनमध्ये. त्यांना रिटायरमेंटचे पैसे आमच्याकडे नगरपालिकेत पैसे नाही, अनुदानाची वाट बघूची लागता ती ह्या गोष्टीसाठी. म्हणजे अनुदान जर आता 1650 ते 1700 कोटी अनुदान पेंडिंग असा सरकारकडे संपूर्ण राज्यातल्या नगरपालिकेत देऊचा, ता जर दिला तर लोकांच्या कर्मचाऱ्यांचं म्हणजे जे रिटायर झालेले कर्मचारी त्यांचे पैशांचा प्रश्न सुटतात. सरकारी सेवेत काम करत असताना 12 वर्ष झाली की प्रत्येकाक पदोन्नती मिळणार नाही, तेवढी पदा नसतात. पण तो 12 वर्षाच्या स्टेपपर्यंत पोहोचलो की पदोन्नती मिळून त्याचा जो पगार वाढतलो तो मग त्याला 12 वर्षानंतर वाढू शकता. अशी 12 वर्ष त्याच्यानंतर समजा 24 वर्षापर्यंत सेवा झाली तर 24 वर्षांनी त्याला वाढीव पगार मिळू शकतो. वरिष्ठ निवड बरोबर. पण आता गव्हर्नमेंटने 7व्या आयोगामध्ये काय केला, 10-20-30 म्हणजे जो 11 आणि 12 आणि 24 जो स्लॅब होतो तो 10-20-30 केलो.
म्हणजे 10 वर्ष झाल्यानंतर त्याला पदोन्नती मिळाली तर तो वरच्या श्रेणीत गेलो, पदोन्नती नाही मिळाली तर त्याला 10 नंतरची जी वरची वेतन श्रेणी आहे ती मिळतली. अशा प्रकारे 10-20 केल 30 केला सगळ्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये. पण जे देशामध्ये विषय आहे तो महाराष्ट्रात तो विषय लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना तो लागू झाला ताबडतोब, महसूलला लागू झालो, अन्य डिपार्टमेंट लागू झालो. पण नगरपालिकेक लागू होण्यासाठी DMA कडे विनवणी करूची लागता. आता DMA कडे विनवणी केली, मुख्यमंत्र्यांकडे विषय गेलो, मुख्यमंत्र्यांनी डायरेक्टली सांगितलं की 10-20 त्यांना मंजूर करा. स्थापन केलं म्हणजे ग्रामपंचायतीचे क्लेरिकल स्टाफ होतो त्यांना त्यांनी परमनंट केले, पण त्यांना परमनंट करताना त्यांना किमान 5 वर्ष गेली. म्हणजे त्यांनी आयुष्यातला काही जण रिटायर गेले ते परमनंटच झाले नाही, त्यांना काहीच मिळालं नाही. त्यांनी आयुष्यभर ग्रामपंचायतीची सेवा करून त्यांना काही मिळालं नाही. आता राहिले सफाई कर्मचारी तर त्यांनाही परमनंट करू नाही. आज आपण स्वच्छ भारत अभियान राबवतो असो, तर स्वच्छ भारत अभियानमध्ये आता आपण ओला कचरा सुका कचरा अशा पद्धतीने काम करतो असो, पण सफाई कर्मचारी ही नितांत गरज असताना तर स्टाफ पॅटर्नमध्ये सफाई कर्मचारी तेवढे पुरेशा प्रमाणात भरूक होय तर आपण स्वच्छ भारत अभियान नक्कीच चांगल्या प्रकारे राबवू शकतो. मग त्या सफाई कर्मचाऱ्यांना पण साहेब या माध्यमातून सांगतं की त्यांना परमनंट करण्याची काही प्रमाणात करूक नाही. आजही सफाई कर्मचारी त्या प्रतीक्षेत असत की आम्ही कधी परमनंट होतो. तर ग्रामपंचायतीचे जे नगरपंचायतमध्ये सफाई कर्मचारी कायमस्वरूपी होऊक नाही असत त्यांना एक कायमस्वरूपीची शासनाने आदेश काढू गयो. दुसरी मागणी 1992 नंतर 2000 पर्यंत जे रोजंदारी कर्मचारी लागले होते सफाई कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सांगतं, त्या सफाई कर्मचाऱ्यांना फक्त एक वेळ संधी म्हणून त्यांना नोकरी दिली होती. तर आज सफाई कर्मचारी कमीच पडत असत आपका, तर त्यांनाही एक चांगलं रोजंदारी कर्मचारी सफाई कर्मचारी जा काम केला त्याच्यामुळे त्यांच्या वारसालाही तो एक लाभ मिळावा अशाही प्रकारची एक मागणी आम्ही शासनाकडे करतो. आणि तिसरी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक नवीन छानपैकी सुंदर असा आदेश काढला होता की जो सगळ्या सफाई कर्मचाऱ्यांना फायदेशीर होतो. खरंच आम्ही मुख्यमंत्र्यांचा या माध्यमातून खूप खूप आभार असतो. फक्त आता एवढाच झाला की आपण सगळ्या सफाई कर्मचाऱ्यांना कशाच्या आधारावर कोणती अट न ठेवून तो कामगारांचा GR त्यांच्या भल्यासाठी काढलो होतो, पण खायच्या जरी संस्थेने जाऊन तो कोर्टापुढे न्याय मांडल्याने आणि हरकत घेतल्या. आज प्रलंबित असा तर शासनापुढे आमची विनंती असा की त्यांनी जो दावा दाखल केला आहे त्याला चांगल्यातले चांगले सुप्रसिद्ध वकील देऊन आम्ही तर अशी अपेक्षा करतो की माननीय उज्ज्वल निकमजी सर असत की त्यांनाही तो न्याय द्यावा. कारण आज नाही म्हटलं तर सफाई कर्मचारी देश सेवेसारखाच काम करत असत, तर त्यांनाही तेवढ्याच दर्जाचे चांगले वकील दिले त्या केसाक दिल्यात तर साहेब 6 महिन्याच्या आत तो निकाल लागतो केसातून आणि मग न्याय मिळत सगळ्यांना. आणि एक त्या कोर्टाच्या एका केसच्या अनुषंगाने सांगतोय की त्यांनी काय म्हटलं की या समाजाकच तो GR लागू होयो असा जा म्हटला. आणि त्याच्या नवीन GR त्यांनी जर स्टे घेतली असेल तर जुना जो GR असा तो पूर्वलक्षी प्रभावित कोर्टापुढे असा मांडू गोया की पूर्वलक्षी प्रभावाने तोपर्यंत या दाव्याचा निर्णय लागेपर्यंत पूर्वलक्षी प्रभावाने तो लागू होयो. याचा फायदा काय होतो लो की जे कर्मचारी खरंच आज काम करत असत ते रिटायर होत असत. आज कोर्टाचा निर्णय कधी लागत कोणाक माहीत नाही. आज 2 महिन्यांनी रिटायर झाले कर्मचारी असत त्यांच्या वारसाने कामावर घेऊ शकलो नाही. कशाक घेऊ शकलो नाही की ती कोर्टात केस केली. तर त्याच्यामुळे त्या GRचा निर्णय होईपर्यंत पूर्वलक्षी प्रभावाने जा होता तसा त्या पद्धतीत लागू करू गोया असंही मुद्दे कोर्टापुढे मांडा गयो. हेही आम्ही तुमच्या शासनापुढे मांडतो की जुनी पेन्शन योजना ही लागू करू नये आणि ती जर लागू झाली तर मोठो आर्थिक बोजा ह्या महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर पडतलो असा बोलला जाता. त्यामुळे तुमका काय वाटतं ही जुनी पेन्शन योजना सरकार लागू करीत काय? जुनी पेन्शन योजना सरकाराक लागू करूकच होईल. कारण आज जे तुम्ही बघशात तर 2005 नंतर जे कर्मचाऱ्यांची संख्या बघल्यात तर ते मतदारच असत, त्यांचा मतदाराचं मतदानात रूपांतर होऊ शकतं. आणि आज सरकार जर चांगला काम करत असा तर चांगला योही निर्णय घेऊ गयो धडाकेबाज. आमचा असा म्हणणं की बाबा तुम्ही जुनी पेन्शन लाय, जुनी पेन्शन लावून जर सरकारवर बोजो सरकाराक वाटत असतात तर असे अनेक निर्णय सरकाराक घेऊ गोये की ज्याचं आर्थिक बोजो वाढता. अनेक निर्णय सरकारने आत्मपरीक्षण करावा की आम्ही माध्यम बोलू शकतो नाही की कशावरती निरीक्षण करू गोया आणि कसं बोजो कमी करू गो. आमच्यापेक्षा मातब्बर अधिकारी ज्यांनी निर्णय घेतल्यानी की बोजो आर्थिक वाढता तर त्यांना आधी पहिले निर्णय कळा गोय होतो की बाबा आर्थिक बोजो ज्याच्यावर वाढता तर ते बोजो कमी करू लावू गोय. जसं आपण म्हणतो नगरपालिकेत कामाक लावताना नगरपालिकेच्या आर्थिक उत्पन्नाचा किती स्तोत्र हा या बघितला होता तसाच त्या सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बघू गोया होता. जर सरकार नाही लागू केला
काय भूमिका असते? तुम्ही गप्प राहताल का संप मागे घेताल का चालू ठेवताल? संप होतो संप होतो. धन्यवाद नाटेकर साहेब. आपल्यासोबत होते पांडुरंग नाटेकर आणि देवी साहेबजी, दोन्ही संघटनेचे मातब्बर नेत्यांची आपण चर्चा केलो. जुनी पेन्शन योजना काय, संप का केलो गेलो, 54 दिवसाचा संपाचो इतिहास काय होतो, 8वं वेतन आयोग घेतलो की नाही, देशात जी लोकसभेची निवडणुका होतात त्यामुळे मोदी साहेब काय निर्णय घेतले, 8वं वेतन घेतले की नाही, आणि नोकर भरतली होतली की नाही, भ्रष्टाचार का होता, याच्यावर पर्याय काय, हे लाल फितीत फायली का अडकल्या, सगळ्यावर आपण चर्चा केली. पण आज 14 डिसेंबरला राज्यातल्या तब्बल 17 लाख कर्मचाऱ्यांनी संप चालू केलेला असा. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता 17,000 कर्मचारी संपात उतरले जातात. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता जिल्ह्यातला प्रशासन या टप्प झालेला बघून मिळतात. मी हयच थांबतोय. तुम्ही बघत राहा कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण साधला लाईव्ह. धन्यवाद. कणकवलीच्या डांबरेचा ग्रामदैवत अनभवानी मातेच्या जत्रोत्सवात एक नवल बहूक गावता. जत्रे दिवशी दीपस्तंभार पाणयार दिवो पेटवलो जाता. बघूया. वेंगुर्ल्यात पहिला अखिल भारतीय दशावतारी नाट्य संमेलन ठेवण्यात आला. यावेळी बारक्या पोरांसाठी लंगार स्पर्धा ठेवण्यात आलेली. ह्याच्यात हर्षदा संदीप गावकर आणि मित्तल दीपक सावंत या 2 चढवांनी अप्रतिम लंगार नृत्य सादर करत उपस्थितांची मनं जिंकले.
मंचावर थांबा. या ठिकाणी अशोकजी दाभोलकर सरांकडून बक्षीस आलेलं आहे. त्याचबरोबर नरसुने सरांकडून सुद्धा या दोन्ही मुलींसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सन्माननीय कुबल सर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गव्हर्नमेंट सर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. दत्तप्रसाद शेणे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सुहास मालकर मामा मालकर यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आपण एकदा उलटल्या टाळ्या विद्यार्थ्यांसाठी पहिलं अखिल भारतीय दशावतारी नाट्य संमेलन आणि या संमेलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातली पहिली नगार नृत्य स्पर्धा अशा महत्वाच्या बातम्या मी तुमका देता लावूच. परत भेटाय पुढच्या आयतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने.